अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। पिकोळे शाळेच्या 50व्या सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम हा एक ऐतिहासिक क्षण आहे। हितवर्धक मंडळ आणि स्थानिक तरुणांनी हा आयोजित केलेला दिमागदार सोहळा उत्कर्षाची नांदी म्हणावी लागेल, असं प्रतिपादन पिकोळे गावचे सुपुत्र व माजी प्रशासकीय अधिकारी मोहन गवस यांनी व्यक्त केलं आहे। पिकोळे प्रशालेच्या मुंबई हितवर्धक मंडळाने आयोजित केलेल्या सुवर्ण महोत्सव सोहळ्याच्या समारोप कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते। पाहूयात। पिकोळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई व श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकोळेच्या 50व्या सुवर्ण महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं। यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन गवस, दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई, विजयानंद नाईक, प्रकाश गवस, अनिल गवस, चंदू मळीक, मुख्याध्यापक अशोक बांबुलकर, पोलीस पाटील दिगंबर गवस, प्रणिता रेडकर, पिकोळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाचे खजिनदार रमाकांत गवस, बबन गवस, सचिव प्रमोद गवस, ॲडव्होकेट अनिल गवस आदी मान्यवर उपस्थित होते। की मतभेद असतात आणि ते असायलाच पाहिजे, त्याचवेळी आपली प्रगती होते। आपल्या प्रगतीत आपलीच माणसं आपले पाय खेचत असतात, त्याचवेळी आपल्या कामाची पोचपावती आपल्याला मिळत असते। सर्व देणगीदारांचे आभार मानत विद्यार्थी जर शिकला तरच आपला गाव, आपला देश पुढे जाऊ शकतो, असं मतही गवस यांनी यावेळी व्यक्त केलं। आपण असं समजू नका की माझा मुलगा शाळेत गेला, तो 12वी पास झाला, 10वी पास झाला, ग्रॅज्युएट झाला, इंजिनियर झाला म्हणून त्याला नोकरी मिळाली, पण तसं नाही आहे। सर्वोत्तम तुम्हाला व्हायला पाहिजे। ज्या क्षेत्रामध्ये मुलगा जाईल, मग तो इंजिनियर असो, डॉक्टर असो, वकील असो, कुठल्याही व्यवसायामध्ये असो, तुम्ही सर्वोत्तम जर सेवा दिली, सर्वोत्तम तुमची गुणवत्ता असली, तरच तुम्ही भावी पिढी, भावी जगामध्ये
येणाऱ्या जगामध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही टिकू सुधारित शैक्षणिक धोरण. आणि हे शैक्षणिक धोरण म्हणजे बालवाडीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत पुढीलपर्यंत शिक्षणापर्यंत हे सर्व कायद्याच्या कक्षेत येणार आहे. म्हणजे बालवाडीचे शिक्षणही तुम्हाला हायस्कूलमध्ये घ्यावं लागणार आहे आणि त्याला नियम तयार केलेले आहेत, व्यवसायभिमुख शिक्षण केलेलं आहे. आणि ह्यात जर आपण जागरूक नसू तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मला वाटतं परवा एक माननीय नारायण राणे साहेबांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या वेळी सांगितलं होतं की त्यांची मुलं शिकून आली परदेशातून. शिकून आल्यानंतर त्यांना सांगितलं पहिल्यांदा, मुलांनो राजकारण करा पण त्याच्यापूर्वी व्यवसाय करा. जर तुम्ही व्यवसाय केलात तर तुम्हाला दुसऱ्याच्या खिशात हात घालण्याची गरज भासणार नाही आहे. हा एक चांगला संदेश आहे आपल्यासाठी. प्रत्येक मुलाने किंवा प्रत्येक पालकाने आपला मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल हे पाहिलं पाहिजे. सर्वोत्तम ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये सातत्य ठेवून सर्वोत्तम गुण त्याने मिळवले पाहिजेत असं मला वाटतं. माझा मुलगा काय करतो, त्याची प्रगती काय आहे, कशात कमी आहे याचा साकल्याने विचार करा, माहिती करून घ्या, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्या अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. कारण भविष्यामध्ये फक्त ग्रॅज्युएट होऊन किंवा 12वी पास होऊन काहीही उपयोग राहणार नाही आहे. शाळेचा लौकिक कसा होतो, इमारती बांधून नाही किंवा असे कार्यक्रम करून नाही. शाळेचा लौकिक होतो विद्यार्थी तुमचे किती गुणवान आहेत, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, देश पातळीवर किती चमकलेले आहेत यावरून तुमचा शाळेचा लौकिक, शाळेची गुणवत्ता ठरवली जाते. आणि या शिक्षकाचं फार मोलाची कामगिरी त्यांना बजावावी लागते. आपल्या गावामध्ये सुदैवाने चांगली मुलं आहेत. अनेक जिल्ह्यात फर्स्ट आलेली मुलं आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत. त्यांचा जर असा एक संघ तयार केला, तुम्ही ग्रुप तयार केला आणि त्यांच्या सेवेचा उपयोग करून घेतला. आत्ताच या ठिकाणी आमचे भरत गवस आहेत, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, तो MPSCचे क्लासेस घेतो, IASचे क्लासेस घेतो. IAS परीक्षेला तो बसला होता, थोडक्यात तो वोकला चान्स देता, एका कंपनीमध्ये मोठा मॅनेजर आहे. आपल्याला हे माहीत नसतं पण आपण त्यांच्याशी रिलॅक्टेड होत नाही. तर पालकांनी आपल्या मुलांना चांगल्या संगतीमध्ये ठेवलं पाहिजे. तर पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये सजग राहा, काळजीपूर्वक राहा आणि मुलांचं भवितव्य चांगलं कसं घडेल यासाठी प्रयत्नशील राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.